संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आज नितेश राणेंच्या वाढदिवसानिमित्ताने वैभववाडी तालुका शिक्षण संस्थाच्या वतीनं सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या मार्फत आम्ही नितेश राणे साहेबांच्या वाढदिवसांच्या निमित्ताने 101 फुलझाडे लावून या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक वर्ग या 101 झाडांचं पालन करणार आहेत आणि त्या मागे ही एक नंबर आमदारांचं काम असल्यामुळे आणि आमदारांच्या पिताश्रीने या शाळेला 5 खोल्या वर्ग दिल्यामुळे आणि त्यांचा कायमी हायस्कूलकडे लक्ष असल्याकारणानं या 2500 विद्यार्थ्यांच्या साक्षीने आणि सर्व शिक्षकांच्या समवेत आम्ही नितेश राणेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 101 झाडे लावून आम्ही या ठिकाणी ती झाडं जगवण्याचा निश्चय करणार आहोत। म्हणजे एकंदरीत आपण आता बघितलं की वाढदिवसाचं हे आज कार्यक्रम आणि वेगवेगळे उपक्रम राबवले होते। तुम्ही एक वेगळा हटके कार्यक्रम राबवलात, यामागचं हा उपक्रम कसा सुचला? हा उपक्रम म्हणजे फुलझाडं लावल्यानंतर वास एकदम असा सुगंध दरवळतो आणि आम्ही असं आमचं नेहमीच असा खाक्या आहे की आम्ही लोकहिताचीच कामं नेहमी करत असतो आणि ती लोकांना आवडणारी आणि निसर्गाला खपणारी। ओके, आता आपलं फेसबुक थेट लाईव्ह आहेत, आमदार साहेब देखील लाईव्ह पाहत आहेत। लाईव्ह साहेबांना कशा शुभेच्छा द्या? साहेबांना शुभेच्छा आम्ही असं मनापासून देतो की साहेब ह्या येत्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण आमच्या ग्रामदेवतेकडे अशी प्रार्थना केली आहे की साहेब कॅबिनेट मंत्री व्हावेत आणि ह्या जिल्ह्याला एक वेगळं जिल्ह्याचं स्वरूप एक बदलून ते टाकता येतच आहेत, पण पालक आपल्या कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर तो एक जिल्ह्याचा एक मोठा विकास होईल आणि हीच आमची अपेक्षा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।